या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts। रिफायनरी सी वर्ल्ड बाबत केंद्रीय गृहराज्यमंत्र्यांचं महत्त्वाचं वक्तव्य। सावधान, पुढील 3 दिवस तापमानाचा पार वाढणार। आणि ऑक्सिजन टुरिझममुळे निसर्ग पर्यटन येणार जगाच्या नकाशावर, काका भिसे यांचं प्रतिपादन। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts। आता पाहूयात सविस्तर बातम्या। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। महाविकास आघाडी सरकारच्या काळात रिफायनरी आणि सी वर्ल्ड प्रकल्पाला ब्रेक लागला होता, मात्र आता महाराष्ट्रात सत्ता बदल झाल्यामुळे हे दोन्ही प्रकल्प पूर्ण करण्यासाठी राज्य आणि केंद्र सरकार प्रयत्न करणार आहे, अशी माहिती केंद्रीय गृह राज्यमंत्री अजय कुमार मिश्रा यांनी दिली। अजय कुमार मिश्रा हे लोकसभा प्रवास योजनेअंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून त्यांनी कुडाळ इथं पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी ते बोलत होते। देशातील महागाई देखील नियंत्रणात असून केंद्र सरकार महागाई कमी करण्यासाठी प्रयत्न करत असल्याचं ते यावेळी म्हणाले। का एक आंकड़ा होता है, इसका नियंत्रण आरबीआई करती है और 6% से अधिक महंगाई जब ऊपर जाती है तो उसको माना जाता है कि ये महंगाई बढ़ रही है। अभी 6% से नीचे है, 5.4% है और लगातार 6 महीनों में महंगाई की दर घट रही है। हमारी आर्थिक योजनाएं इस तरह की हैं। बीच में कोविड का काल आया था, उस दौरान पूरी दुनिया में इस तरह की संकट और चुनौतियां आई थी, उसका थोड़ा बहुत प्रभाव हमारे देश पर भी पड़ा था, लेकिन हमारे प्रधानमंत्री जी के नेतृत्व में हमने उस पर नियंत्रण किया है और आज हम कह सकते हैं कि महंगाई की दर हमारे नियंत्रण में है। देखिए, हमारे तरफ से प्रयास है और केंद्र सरकार ने पहले ही इस योजना को मंजूरी दे दी थी, लेकिन उस दौरान महाअघाड़ी सरकार आई और उस सरकार ने उस योजना में हर्डल पैदा किया। जमीन उपलब्ध कराना, योजना को प्रदेश से जाना था, वो सब उन्होंने नहीं किया। अब फिर से जब हमारी सरकार बनी है, हमने उसके लिए प्रयास करने प्रारंभ कर दिया। बहुत जल्दी ये योजना जमीन पर हम उतारेंगे और निश्चित रूप से रत्नागिरी और सिंधुदुर्ग का इससे लाभ होगा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। दोडामार्ग नगरपंचायतीनं शहरातील सुका आणि ओला कचरा संकलनासाठी नव्यानं खरेदी केलेले ट्रॅक्टर ट्रॉलीचा श्रीफळ वाढून नगराध्यक्ष चेतन चव्हाण आणि नगरसेवकांच्या उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला। विशेष म्हणजे गेली 5 ते 6 वर्ष धूळखात पडलेल्या सक्शन व्हॅन ट्रॅक्टरला नव्यानं आणलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीची जोडणी करून ती उपयोगात आणल्यानं नगरपंचायतीनं जनतेचे लाखो रुपये कमी केले असून नव्या घंटा गाडी खरेदीसाठी होणाऱ्या लाखो रुपयांची सुद्धा बचत झाली आहे। यावेळी कचरा उघड्यावर न टाकता नगरपंचायतच्या घंटा गाडीतच टाका असं आवाहन स्वच्छ सुंदर कसई दोडामार्ग शहरासाठी ध्यास घेतलेल्या नगरपंचायतचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांनी दोडामार्ग शहरातील नागरिकांना केलं।
केवळ 2,65,000 रुपये खर्ची घालून नगरपंचायतनं या लिफ्ट कचरा ट्रॅक्टर ट्रॉलीची खरेदी केली आहे. नगरपंचायतीची एक जुनी कचरा गाडी जीर्ण झाल्यानं आता या ट्रॅक्टर ट्रॉलीतून शहरातील कचरा संकलन होणार आहे. याच कचरा ट्रॉली आणि त्यातून कचरा संकलनाचा शनिवारी नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांच्या हस्ते लोकार्पण आणि शुभारंभ करण्यात आला. यावेळी चेतन चव्हाण यांनी मीडियाच्या माध्यमातून जनतेशी संवाद साधत ट्रॅक्टर ट्रॉली खरेदीची माहिती देत कचरा संकलनाबाबत नागरिकांना आवाहन केलंय. नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांनी स्वच्छ सुंदर शहरासाठी नागरिकांना हात जोडून विनंती केली असता तरी दुसऱ्या ठिकाणी बेशिस्त वागणाऱ्या नागरिकांवर तितकीच कडक कारवाई करण्याची तयारी दाखवली आहे. जे नागरिक विनंती करून आपल्या घरातील कचरा उघड्यावर टाकून शहरातील स्वच्छतेला गालबोट लावत असेल अशा नागरिकांवर 500 रुपयांची दंडात्मक कारवाई करण्याचा निर्णय नगरपंचायतनं घेतला असल्याचा इशारा नागरिकांना दिला. नमस्कार. दोडामार्ग नगरपंचायतमध्ये हल्ली जी कचरा गाडीची समस्या होती आणि आपली जुनी कचरा गाडी नादुरुस्ती असल्या कारणाने एकच कचरा गाडी सर्व शहरामध्ये आपण कचरा गोळा करत होतो. त्या बऱ्याचशा आमच्या नागरिकांना आमच्या जनतेला त्रास व्हायचा. त्याकरिता नगरपंचायतने आपल्या फंडातनं आपण या ट्रॅक्टरच्या स्वरूपात ट्रॉलीची आम्ही एक लोकार्पण केलेलं आहे. आता हा ट्रॅक्टर आणि ट्रॉली यांनी कचरा टोटल शहरातला गोळा करण्यात जाणार आहे आणि सर्व सर्वेक्षणमध्ये आपण जो भाग घेतला आहे त्या अनुषंगाने आपले सफाई दूध आहेत, नगरपंचायतचे आपले सर्व कर्मचारी आहेत, हे चांगल्या पद्धतीने उत्कृष्ट पद्धतीने काम करत आहेत. पण मला सर्व जनतेला एकच हाक मारायची आहे की त्यांच्याने आम्हाला सहकार्य करा. जेव्हा घंटा गाडी आमची येते, कचरा गाडी येते, त्या कचरा गाडीतच कचरा टाका. कारण आपण या बेडशी रोडला उजव्या बाजूला जे कचऱ्याचं साम्राज्य असतं, सकाळी 1 ते 1.5 तास माझे कर्मचारी, सफाई दूध कर्मचारी आमचे तिकडे साफसफाई करतात. 1-1.5 तास कचरा काढण्यासाठी तिकडे लागतो. तरी पण संध्याकाळी परत लोक तिकडे रात्रीची कचरा टाकतात. या सर्वांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही रस्त्याच्या कडेला तुम्ही कुठेही कचरा टाकू नका. आमची नगरपंचायतची ज्यावेळी गाडी येणार आहे त्या गाडीतच कचरा टाका. अशा बऱ्याचशा समस्या असतात की ज्या काही शिक्षक वर्ग असतात, नोकर वर्ग असतात, लवकर घरातून बाहेर जायची त्यांनी असतो. कृपया त्यांनी आमच्या नगरपंचायतकडे येऊन संपर्क करावा की आम्ही ह्या टाईमला नसतो, ती वेळ आपली सोयीस्कर वेळ आपण त्यांच्यासाठी देऊ. पण कृपा करून कचरा टाकू नका. आणि आम्ही या ठरावामध्ये, नगरपंचायत ठरावामध्ये पण असा एक ठराव घेतलेला आहे, जर कोणी कचरा टाकताना आढळला तर 500 रुपये त्यांना फाईन आम्ही स्वरूपात लावली जाणार आहे. आणि सर्व नगरपंचायतच्या सर्व जनतेने आम्हाला सहकार्य करायचं हे सर्वांना मी एक विनंती करतो. यावेळी त्यांच्या समवेत उपनगराध्यक्ष देवीदास गवस, बांधकाम सभापती नितीन मणेरीकर, शिक्षण आणि आरोग्य सभापती गौरी पारसेकर, महिला आणि बालकल्याण सभापती ज्योती जाधव, क्रांती जाधव, संजना म्हावणकर, रामचंद्र मणेरीकर, माजी नगरसेवक सुधीर पनवेलकर, प्रकाश सावंत, मनोज पारसेकर यांसह नगरपंचायतचे अधिकारी प्रबोधन मठकर, संजय शिरोडकर आणि स्वच्छता कर्मचारी उपस्थित होते. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील. मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. Bye.
सैया बाप देती गरी गरी कोकण 7 लाईव्ह हे सगळे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत आणि सामाजिक बांधिलकी याचे जे रवी जाधव सर आहेत ते सकाळी आल्याच माझ्याशी बोलले आणि विद्यार्थी मित्रांनो तुम्ही अतिशय छान गायलीत प्रार्थना आणि दुसरं गीतही छान म्हटलं ते खूप आनंदी झालेले आहेत आणि रवी जाधव सरांनी आताच मी आल्याला सांगितलं मला की आपल्या त्यांच्यातर्फे पूर्ण सामाजिक बांधिलकी या ग्रुपतर्फे त्यांनी आपल्या शाळेला पूर्ण तुमच्यासाठी सर्वांसाठी आईस्क्रीम देव केलेले आहे त्यासाठी टाळ्या वाजवून त्यांचा आभार व्यक्त असताना ही मैत्री जुळली होती. आम्ही डीएडला होतो त्यामध्ये मी स्वतः वालालकर दिवस हा सुदैवाचा आहे कारण गेल्या 30-35 वर्षानंतर या ऐतिहासिक स्थळाला पांडोबा आणि त्याच्या टीमने भेट दिली आहे. मित्र आपण सगळी माणसं देवाची लेकरं असं समजतो परंतु देव ज्याला देतो त्याला देतो आणि ज्याला देतो त्याला नाही देत असं न मानता आपण सर्व सारखेच आहोत. या मुलांकडे जर बघितलं तर ही मुलं आमच्यासारखी नॉर्मलच आहेत आणि त्यांच्या अगदी जर जवळ तुम्ही गेलात त्यांच्या अंतरंगात गेलात तर ब्रह्मांड तुम्हाला दिसू शकतं. हे अनुभवलेलं आहे. साळुंके सर तुमच्या या आगत स्वागतासाठी इथल्या सगळ्या सामाजिक संस्था आहेत इथले सगळे प्रतिष्ठित लोक आहेत नगरसेवक आहेत मी सर्वांना धन्यवाद देतो कारण ईश्वर सेवा ही परमेश्वर सेवा म्हणून तुम्ही इथे आलेले आहात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते. मर्यादित काळासाठी ऑफर 10,50,000 पासून व्यापारी गाळे सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. सावंतवाडी तालुक्यातील साटेली गावातील खालचीवाडी भागातील राहणाऱ्या आनंद सावंत यांच्या शेतातील विहिरीत पडलेल्या बिबट्याची वन विभागामार्फत यशस्वी सुटका करून त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं. सावंतवाडी वन विभागाला साटेली इथं विहिरीमध्ये बिबट्या पडला असल्याबाबत माहिती मिळाली. त्यानुसार सावंतवाडी वन परिक्षेत्राचे शीघ्र कृती दल बिबट्याच्या सुटकेसाठी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. जागेवर पाहणी केली असता बिबट्या असल्याचं निदर्शनास आलं. हा बिबट्या रात्री 11च्या दरम्यान भक्ष्याचा पाठलाग करताना विहिरीत पडला असावा असं दिसून आलं. बिबट्या विहिरीत पाईपच्या सहाय्यानं लोंबकळत तग धरून राहिला होता. त्याला तरंगण्यासाठी तात्काळ लाकडाचा ओंडका विहिरीत सोडण्यात आला. या बिबट्याचा त्या भागात अधिवास असल्यानं त्याला विहिरीतून बाहेर येण्यासाठी शिडी आणि जोडलेल्या लाकडांचा आधार देऊन विहिरीत सोडण्यात आलं. त्या शिडीचा आधार घेऊन बिबट्या विहिरीच्या यशस्वीरित्या बाहेर आला आणि त्याला नैसर्गिक अधिवासात निघून गेला. या बचाव मोहिमेत उपवन संरक्षक सावंतवाडीचे एस नवकिशोर रेड्डी, वनपरिक्षेत्र अधिकारी मदन क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल नागेश खोराटे, आप्पासाहेब राठोड, संग्राम पाटील, प्रकाश रानगिरे, महादेव गेजगे, रेडकर, पडते, स्थानिक ग्रामस्थ आणि शेतकरी उपस्थित होते. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम, अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा,
डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. देशातील अनेक भागात तापमानाचा पारा वाढलाय. पुढील 3 दिवसात वायव्य भागात कमाल तापमानात सामान्यपेक्षा 3 ते 6 अंश सेल्सिअसनं वाढण्याची शक्यता आहे. तेलंगणाचा बहुतांश भाग आणि महाराष्ट्रातील अंतर्गत भागामध्ये कमाल तापमान 35 ते 37 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. गुजरात, छत्तीसगड, रायलसीमाच्या अनेक भागात, मध्य प्रदेशचा भाग, ओडिशा, आंध्र प्रदेशचा किनारी भाग, तामिळनाडूचा अंतर्गत भाग आणि केरळच्या काही भागात कमाल तापमान 28 ते 33 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहणार असल्याचं हवामान विभागानं म्हटलंय. गहू उत्पादक राज्यात तापमानात सामान्यपेक्षा 3 ते 5 अंश सेल्सिअसनं वाढ झाली आहे. याचा फटका गहू पिकाला बसण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय हवामान विभागानं नुकतीच शेतकऱ्यांना एक ॲडव्हायझरी जारी करत त्या अचानक वाढलेल्या तापमानाच्या परिणामाबद्दल सावध केलंय. दिवसा वाढलेल्या तापमानाचा गव्हावर विपरीत परिणाम होऊ शकतो, कारण गहू पीक पुनरुत्पादक वाढीचा कालावधी जवळ येतोय, जो तापमानात संवेदनशील मानला जातो, असं हवामान विभागानं म्हटलंय. फेब्रुवारीमध्ये तापमानात असामान्य वाढ झाली आहे. गुजरात, महाराष्ट्र, गोव्यातील काही भागात उष्णतेच्या लाटेसारखी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागानं म्हटलंय. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. ऑक्सिजन पर्यटन नव अभियान नव मिशन. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह वर्धापन दिनानिमित्त राबवत असलेली ऑक्सिजन टुरिझम ही अभिनव संकल्पना आहे. प्रत्येक सामान्य माणसाला आपलीशी वाटणारी ही चळवळ आहे. त्यामुळे निश्चितच कोकणच्या पर्यटनाला एक वेगळी दिशा मिळेल असा विश्वास आमदार आशिष शेलार यांनी व्यक्त केलाय. वर्धापन दिनानिमित्त ऑक्सिजन टुरिझम संकल्पनेबाबत कोकण 7 लाईव्हचे मुख्य संपादक सागर चव्हाण यांनी त्यांच्याशी संवाद साधला. पाहूया. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून गेले वर्षभर आपण ही ऑक्सिजन टुरिझम ही संकल्पना देखील राबवणार आहोत. तर या संदर्भात आपली काय अभिप्राय? आणि मला असं वाटतं अतिशय अभिनव, कल्पक आणि नाविन्यपूर्ण असा हा प्रयोग आहे. मी तुम्हा सगळ्यांना आणि तुमच्या टीमला त्याबद्दल अभिनंदन करीन. हा जिल्हा पर्यटन जिल्हा झाला, घोषित झाला, त्यानंतर सरकारी माध्यमातून होणाऱ्या कामांची गती काय याच्यावर मी भाष्य करणार नाही, पण जनसहभागिता असल्याशिवाय अशा पद्धतीची व्यापक कार्य होऊच शकत नाही. आणि त्यामुळे ती जनसहभागिता करण्याचं काम आपल्या माध्यमातून अशा अभिनव कल्पनेतून होत आहे. मी त्याचं स्वागत करतो आणि मला असं वाटतं ही संकल्पना सामान्य कोकणवासियाची स्वतःची आहे, इथपर्यंत ती पोहोचेल अशा शुभेच्छा सुद्धा देतो. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप. ऑक्सिजन पर्यटन नव अभियान नव मिशन. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह कायमच वर्धापन दिनानिमित्त हटके उपक्रम राबवत असतं. मात्र ऑक्सिजन टुरिझममुळे कोकणकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल अशा शब्दात आमदार नितेश राणेंनी या संकल्पनेचं भरभरून कौतुक केलंय. वर्धापन दिनानिमित्त ऑक्सिजन टुरिझम संकल्पनेबाबत कोकण 7 लाईव्हचे मुख्य संपादक सागर चव्हाण यांनी आमदार नितेश राणेंशी खास संवाद साधला. पाहूया. कोकणचं महा चॅनल कोकण 7 लाईव्ह नव्या वर्षात पदार्पण करत आहे आणि वर्धापन दिनानिमित्त ऑक्सिजन टुरिझम ही अभिनव अशी संकल्पना समोर आणत आहे आणि एक वर्षभर या थीमनुसार आम्ही काम करणार आहोत. काय तुमची? कोकण 7 आणि तुमच्या सगळ्या टीमचं मी अभिनंदनच करीन, कारण का तुम्ही नवीन वेगवेगळ्या संकल्पना आमच्या जिल्ह्यामध्ये राबवत असता. तुमच्या प्रत्येक संकल्पनामध्ये सिंधुदुर्गाच्या पुढच्या 25 वर्षाचा विकास आणि 25 वर्षाच्या विकासावर चाललेला मार्ग हा तुम्ही त्या निमित्ताने लोकांच्या समोर आणत असता. आता ही ऑक्सिजन टुरिझम नावाची एक नवीन संकल्पना तुम्ही जे आणताय त्याच्यामुळे निश्चित पद्धतीने लोकांना विचार करायसाठी तुम्ही प्रवृत्त करताय. काहीतरी वेगळी संकल्पना घेऊन
ऑक्सिजन आणि टुरिझम ह्याची जी काही तुम्ही सांगड घातलेली आहे त्याच्यामुळे लोक निश्चित पद्धतीने आपल्या कोकणाकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळ्या पद्धतीने बघतील. शेवटी टुरिझम तेवढाच महत्त्वाचा आहे, पण त्याचबरोबर ऑक्सिजन किंवा तुम्ही जे काही आरोग्यदायी टुरिझम आपण करावं असं जे काही संकल्पना त्याच्या मागे असावी असं माझा विचार आहे. तर ती संकल्पना लोकांपर्यंत जास्तीत जास्त कशी पोचेल आणि लोकांनी ती समजली पाहिजे, अभ्यास केले पाहिजे, पचवली पाहिजे, या दृष्टिकोनातून तुम्ही जास्तीत जास्त त्याचा प्रचार करावा अशी माझी अपेक्षा आहे. त्या प्रचाराच्या निमित्ताने आमचीही तुम्हाला कुठे मदत लागेल लोकप्रतिनिधी म्हणून, त्यासाठी आम्हीही तुम्हाला साथ देण्यासाठी तयार आहोत, एवढं हे आवर्जून तुम्हाला सांगतो. कोकणातलं सर्वात पहिलं अपडेट आणि आमचं टीव्ही चॅनल लाईव्ह पाहण्यासाठी थेट भेट द्या आमच्या वेबसाईटला. लॉग इन करा www.kokansatlive.com वर. ऑक्सिजन पर्यटन, नव अभियान, नव मिशन. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हच्या ऑक्सिजन टुरिझम या नव्या अभियानाला भाजप नेते विनोद तावडेंनी शुभेच्छा दिल्यात आणि संकल्पनेचं भरभरून कौतुक केलंय. वर्धापन दिनानिमित्त ऑक्सिजन टुरिझम या संकल्पनेबाबत कोकण 7 लाईव्हचे मुख्य संपादक सागर चव्हाण यांनी त्यांच्याशी खास संवाद साधला. पाहूया. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हचा नवा वर्धापन दिन होत आहे आणि या वर्धापन दिनानिमित्त ऑक्सिजन टुरिझम अशी अभिनव संकल्पना आम्ही राबवत आहोत आणि त्या अनुषंगाने आज मी त्यांच्याशी बोलणार आहे. साहेब, सर्वप्रथम कोकण 7 लाईव्हच्या वतीने तुमचं स्वागत करतो आहे. खरं तर वर्धापन दिन हा नेहमीच प्रत्येकाचा एक ठेवा असतो, एक उत्सव असतो, पण दरवर्षी वर्धापन दिनाच्या निमित्ताने आम्ही काहीतरी अशी एक अभिनव थीम राबवण्याचा प्रयत्न करतो आणि यावर्षीची थीम आहे की ऑक्सिजन टुरिझम. काय सांगाल, काय प्रतिक्रिया? कारण कोकण 7च्या वतीने वर्धापन दिनाच्या दिवशी अनेक जण मेळावे करतात, केक कापतात, पण कोकण 7 ज्या पद्धतीने कोकणातलं पर्यटन वाढलं तर कोकणातला रोजगार वाढणार, कोकणवासियांना त्याचा फायदा आहे आणि म्हणून कोकण 7 हा खऱ्या अर्थाने कोकणाचा आरसा म्हणून पाहिला जातो आणि त्यामुळे असं एक स्तुत्य उपक्रम आपण करतात. त्यामुळे आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा आणि याला तमाम कोकणवासी भरपूर प्रतिसाद देतील आणि पर्यटनामध्ये केवळ कोकणातले नाहीत तर महाराष्ट्रातले आणि राष्ट्रातनं लोक आली पाहिजेत, यासाठी पण प्रयत्न करूया. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेटसाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts. रिफायनरी सी वर्ल्ड बाबत केंद्रीय गृहराज्यमंत्र्यांचं महत्त्वाचं वक्तव्य. सावधान, पुढील 3 दिवस तापमानाचा पार वाढणार. आणि ऑक्सिजन टुरिझममुळे निसर्ग पर्यटन येणार जगाच्या नकाशावर, काका भिसे यांचं प्रतिपादन. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली, इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.